मेळाव्यावरून वाद बघायला मिळाला. मात्र आता या वादावर पडदा पडलाय, कारण यंदाही शिवाजी पार्कच्या मैदानात दसरा मेळाव्यात ठाकरेंचा आवाज घुमणार आहे. कारण तसं मोठं विधान मंत्री दीपक केसरकरांनी केलंय, आम्ही सहानुभूतीचं राजकारण करत नाही, विकासाचं राजकारण करतो, आणि त्यामुळेच वादात न जाता शिवाजी पार्क ऐवजी दुसरं मैदान आम्ही घेतलेलं आहे. आमचा मेळावा क्रॉस मैदानावरती होईल असं वक्तव्य दीपक केसरकरांनी केलंय. ठाकरे गट स्वतःच राजकारण करतो आणि स्वतःच प्रसिद्धी मिळवतो, हे आता जनतेने ओळखावं असा टोला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी लगावला. आमचा मेळावा हा क्रॉस मैदानावर क्रॉस आणि ओव्हरवर होणार आहे. आम्हाला त्यांच्यावर भांडायचंच नाही, त्यांना काय करायचं आहे, नुसतं सहानुभूतीचं राजकारण करायचं. सहानुभूती पलीकडे काहीच नाही. बाळासाहेबांच्या विचारापासून लांब गेले, हिंदू धर्माला ज्यावेळेला शिव्या गेल्या, एक शब्द ड त्यांच्या तोंडातून बाहेर आला नाही. बघा, मी त्यांचा अत्यंत आदर करणारा कार्यकर्ता, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे बाळासाहेबांना किती वाईट वाटलेलं असेल. छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानात दसरा मेळावा नेमका कोणाचा होणार याच्यावरून राजकारण चांगलंच तापलं होतं. मात्र मुंबईचे पालकमंत्री दीपक केसरकर यांनी या वादावरती एक प्रकारे पडदा टाकण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की आम्हाला सहानुभूतीचं राजकारण करायचं नाही आहे, त्यामुळे आमचा दसरा मेळावा जो आहे हा क्रॉस मैदान किंवा ओव्हल मैदानात होईल. त्यामुळे ठाकरे गटाचाच दसरा मेळावा शिवाजी पार्क मैदानात होणार याचं आता स्पष्ट झालेलं आहे. काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना वक्तव्य केलं होतं की दसरा मेळावा हा शिवतीर्थावरतीच होणार आणि सर्वांनी शिवतीर्थावरती यावं अशा पद्धतीचं आवाहनसुद्धा उद्धव ठाकरेकडनं करण्यात आलं होतं. मात्र एकंदरीत जर पाहायला गेलं तर ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्यावरनं शिवाजी पार्क मैदानावरून संघर्ष होण्याची चिन्ह निर्माण झाली होती, तशी शक्यता निर्माण झाली होती. मात्र मुंबईचे पालकमंत्री दीपक केसरकर यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे की दसरा मेळावा हा जो आहे हा शिंदे गटाचा क्रॉस मैदान किंवा ओव्हल मैदानावरती होईल अशा पद्धतीचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे ठाकरे गटाचा दसरा मेळावा हा शिवतीर्थावरतीच होणार असं आता स्पष्ट झालेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश शेगावकरसह विशाल पाटील, न्यूज 18 लोकमत, मुंबई.